बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. देवगड तालुक्यातील हिंदळे चिंचवला येथील आंबा चोरी प्रकरणात नवीन माहिती समोर आली आहे. या प्रकरणात स्वतः आंबा बागेचे मालक यांनी माहिती दिली आहे. मी आमच्या बगीचा बघितलं, येऊन पाहणी केली तर आंबे तयार होते काढायला 4 दिवसापूर्वी. पण नंतर आलो 2 दिवसानंतर बघायला, तेव्हा इथली बरीचशी फळं हाताला मिळते तेवढी तोडून नेली होती अज्ञात इसमाने. ही आमची बाग आहे, 3200 कलम आहे त्या ठिकाणी. सडकावरती आंबे होते आणि ते खालचे आंबे सगळे कोणीतरी चोरा रात्रीच्या वेळी येऊन सगळे नेलेले आहेत. जवळजवळ 30-32 पेटी माल इथून त्यांनी चोरून नेलेला आहे. प्रत्येक कलमाचे आंबे नेलेले आहेत. तयार आंबा जेवढा होता झाडावरचा, तो तयार आंबा त्यांनी काढून घेऊन गेलेले आहेत. म्हणजे थोडे हाताने काढले आणि थोडे घळाने सुद्धा काढलेले आहेत. असे थोडे नाही, 30-35 पेटी आंबा काढलेला आहे. सध्या बाजारभाव म्हटलात तरी 3000ने जरी पेटी पकडलात तरी एक 80-90 हजाराचा आंबा चोरी गेला, बागेतून आमच्या चोरीला गेलेला आहे. आम्ही तक्रार देखील केली पोलीस स्टेशनमध्ये, पण पोलीस स्टेशनमध्येच देखील त्यांनी आमचा पेटीचा बाजारभाव हा 500 प्रमाणे लावला आहे, 500 रुपयाप्रमाणे. आम्ही सांगून देखील 30-35 पेटी, एक पेटी 500 रुपयाने 17,500ची त्यांनी जी सांगितलं आहे ती पूर्णपणे चुकीची माहिती आहे. बाजारभावात सध्या 2000पासून 3000पर्यंत कच्च्या आंब्याचा रेट चालू आहे. 30-35 पेटी म्हटलं तरी एक 80 ते 90 हजाराचा आंबा आमच्या इथे चोरीला गेलेला आहे. याची दखल घ्यायची आहे पोलीस प्रशासनाने, आम्हाला न्याय द्यायचा आहे, एवढीच विनंती आहे. कारण देवगड तालुका म्हटलं तर इकडे पूर्ण व्यवसाय हा आंब्यावर चालतो. परत तसे हायवेने पण आमच्या बागा आहेत, तसेच हायवेवरून पर्यटक जातात, ते देखील आंबे काढतात. त्यावर देखील पोलिसांनी काहीतरी पावले उचलली पाहिजे अशी आमची विनंती आहे. आता सदरची आमची बाग आहे ही रस्त्यापासून, हायवेपासून वगैरे खूप आतमध्ये आहे. कलम 30-35 असल्यामुळे आम्ही इथे राखणं देखील आम्हाला परवडत नाही आर्थिकदृष्ट्या. आणि सध्या आधीच वातावरणामुळे आंबा बागायतदार एवढ्या आर्थिक नुकसानीतून चालला आहे. त्यात अशी जर घटना होत असेल तर पोलिसांनी त्याच्यात दखल देणं गरजेचं आहे. त्यांनी जास्तीत जास्त तपास लावून किंवा यातून आम्हाला न्याय देणं त्यांनी गरजेचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं